नम्र विनंती, हे चॅनल सबस्क्राइब करा, घंटीला स्पर्श करा आणि लाईक करा. नमस्ते. गुरुवर्य श्री वसंतराव जी ठाणेकर यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. अतिशय आनंददायी क्षण हा ठाणेकर कुटुंबियांच्या जीवनातला आजचा आहे असं मी समजतो. लक्ष्मण महाराज जी यांच्या हस्ते सुद्धा अभिष्ट चिंतन होतील आणि अशी मी त्यांना विनंती करतो. हरे ओम. स्वस्ती ना इंद्र वृद्धश्रवा, स्वस्ती ना गोखा विश्वेद, स्वस्ती नस्ताक्षो आरिष्ट नेमे, स्वस्ती नो बृहस्पतिर्दधातु. सर्वे मंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यम्बके गौरे नारायणी नमस्तुते. मंगलं भगवान विष्णोः, मंगलं गरुड़ध्वजाय, मंगलं पुंडरीकाक्षाय, मंगलाय तनोहरी. माझ्या राहणा तसा चित्रकूट धाम, आता सध्या राहणा माझ्या सिंधुजना घाटा येथील मैथुन लीला मंदिरात, आणि माझ्याकडून श्री वसंतरावजी ठाणेकर काकांना माझ्याकडून खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. जय श्री राधा. हस्ते गुरुवर्य श्री वसंतरावजी ठाणेकर यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. अतिशय आनंददायी क्षण हा ठाणेकर कुटुंबियांच्या जीवनातला आजचा आहे असं मी समजतो. लक्ष्मण महाराज जी यांच्या हस्ते सुद्धा अभिष्ट चिंतन होतील आणि अशी मी त्यांना विनंती करतो. हरे ओम. स्वस्ती नः इंद्र वृद्धश्रवाः, स्वस्ती नः गोखाः विश्ववेदाः, स्वस्ती नस्ताक्षो आरिष्ट नेमे, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातुः. सर्वे मंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यम्बके गौरे नारायणी नमस्तुते. मंगलं भगवान विष्णोः, मंगलं गरुड़ध्वजाय, मंगलं पुंडरीकाक्षाय, मंगलाय तनोहरी. माझ्या राहणा तसा चित्रकूट धाम, आता सध्या राहणा माझ्या सिंधुजना घाटा येथील मैथुन लीला मंदिरात, आणि माझ्याकडून श्री वसंतरावजी ठाणेकर काकांना माझ्याकडून खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. जय श्री राधा. Thank you.
आनंददायी करावा. सर्व ठाणेकर परिवार या ठिकाणी एकत्र जमलेला आहे. सोबतच त्यांचे आप्तेष्ट नातेवाईक आणि मित्र परिवार तसेच संगीत क्षेत्राशी जुळलेल्या विविध व्यक्ती या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि या सर्वांच्या समक्ष आदरणीय वसंतरावजी ठाणेकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये मोठ्या थाटामध्ये संपन्न होत आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Kakaji, happy birthday to you. नाटवंदनचा देखील उत्साह या ठिकाणी ओसंडून वाहतो आहे. इतकं प्रेम ते आपल्या आजोबांवर करतात यावरून हे सिद्ध होते. आणि मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्री योगेश्वरजी उर्फ संजय रावजी खाजवागे यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभेच्छा अर्पण कराव्यात. सर्व महासदस्यांना विनम्र अभिवादन करतो. वसंतरावजी ठाणेकर एक सुप्रसिद्ध तबला वादक यांचा आज अमृत महोत्सव आहे. तरी मी त्यांना सुद्धा आणि अशा या वसंतरावजींचा प्रवास हा खूप खडतर आहे. केव्हाही कोणतीही प्रसिद्धी एका दिवसात मिळत नाही. आम्ही जेव्हा 10-12 वर्षाचे असतील, कारण त्यांचं घर रोडवर रस्त्यावर असल्यामुळे आम्ही त्यांच्या घरापासून जात होतो आणि आम्हाला त्यांचा नेहमी त्यांच्या घराजवळ तबल्यांचा आवाज यायचा. तर ते आमचं वय कोरकड होतं, लहान लहान होतो आणि आम्ही नेमकं हा आवाज कुठून येते म्हणून आम्ही त्यांच्या घराजवळ जातो आणि असं तो दाराचं असं थोडंसं फट करून त्यामधून पाहत होतो. तेव्हा वसंतरावजी अत्यंत तल्लीन होऊन तबला वादन करायचे. म्हणजे आम्हाला आश्चर्य वाटायचं की हा माणूस एकटाच खुलमध्ये असतो, बंद असतो आणि तबलाची रियाज करतो. तर आम्ही सुद्धा पूर्ण खोडकरपणे त्यांना आवाज द्यायचो. परंतु त्यांचा स्वभाव मात्र अत्यंत मनमिळाऊ होता. आम्ही 10-12 वर्षाचे असताना आम्हाला त्यांनी आग बोलायचे, पाणी पाजायचे, म्हणजे तो प्रसंग मला अजूनही आठवतात. एवढे असे हे वसंतरावजी गुणी कलाकार आहेत. जे काही मुरुड तालुक्यामध्ये जे काही तबला वादक झाले असेल, संगीततज्ञ झाले असेल, त्यांनी प्रत्येकांनी वसंतरावजीचंच त्यांनी वसंतरावांनाच त्यांना गुरु मानून ही कला त्यांनी अवगत केलेली आहे. वरुण तहसीलमध्ये एकमेव असे आहे की जे संगीततज्ञ म्हणून अजूनही ते आपलं कार्य नेटाने करत आहे. वसंतरावजीचं वय पाहिलं 75. एक गोष्ट लक्षात ठेवा, निरोगी राहण्याचा मंत्र हाच आहे की एक तुम्हाला कोणती तरी तुम्हाला आवड असणं आवश्यक आहे. त्यांनी ती पैशाला जास्त महत्त्व न देता ती आवड त्यांनी जोपासली. नाही, त्यांनी पैशाला जर महत्त्व दिलं असतं तर आज ते खूप श्रीमंत राहिले असते. परंतु त्यांनी तसं केलं नाही. त्यानंतर मी शिक्षक म्हणून लागलो आणि जी काही आपली शिक्षक म्हणजे त्यांच्याकडे तबला शिकायला, संगीत शिकायला, हार्मोनियम शिकायला जात होती. त्यांच्याकडून फार मोजके पैसे घ्यायचे. एक माझा मित्र आहे प्रस्कर म्हणून, ते सांगायचे की मी सर्वकडे तबला शिकायला जातो. मी त्यांना फी विचारली काय फी वगैरे घेतात, तर त्यांनी जेव्हा फी सांगितली तेव्हा मला आश्चर्य वाटलं, एवढ्या कमी पैशामध्ये तुम्हाला ते तबला शिकवतात. परंतु त्यांचा तो उद्देश नव्हता. त्यांचा उद्देश एकच होता की आपल्या हातानं पुष्कळसे संगीत तज्ज्ञ घडले पाहिजे, आपल्या तालुक्यामध्ये तबला वादक निर्माण झाले पाहिजे. आणि तो छंद, तो ध्यास,
त्यांनी अविरत तो सांभाळला. त्यांना दोन मुले आहेत अक्षल आणि उमेश, ते सुद्धा त्यांच्या पावावर त्यांच्या पदचिन्हावर ते चालत आहेत. त्यांचाही एक वेगळा ठसा या वरुळामध्ये त्यांनी निर्माण केला आहे. ज्याने आज मंडळी जुळलो, वसंतरावजीचा आशीर्वाद, वसंतरावबद्दल प्रेम हे तर आहेत, परंतु त्यांच्या मुलांनी सुद्धा हे सर्व काही मेंटेन्स केलं. त्यांच्या अर्धांगिनी या सुद्धा त्यांच्या पाठीशी नेहमी राहतात. कोणतंही श्रेय कोणतंही प्रसिद्धी आपोआप मिळत नाही, तर त्या ज्या आमच्या काकू आहे त्यांनी सुद्धा त्यांना नेहमी साथ दिली. एक ठाणेकर म्हटलं की तबला वादन, ठाणेकर म्हटलं की हार्मोनियम, ठाणेकर म्हटलं की बासरी वादन, एवढा मोठा ठसा त्यांनी उठविला आपल्या या कार्यात. परंतु त्यांनी पैशाला मोह कधी केला नाही, तर ते आज खूप श्रीमंत झाले असते. परंतु त्यांनी एक समाजसेवा व्हावी, आपल्या हातून चांगले संगीत तज्ज्ञ निर्माण व्हावे हीच त्यांनी अपेक्षा केली. आणि पुढील आयुष्यासाठी त्यांना पुढील दीर्घायुष्य लावो, त्यांच्या हाताने अशी समाजसेवा होत राहो, त्यांच्या हातून पुष्कळशी तबला वादक निर्माण होत राहो, त्यांच्या मुलांना त्यांना काकूंना ईश्वर उदंड आयुष्य देऊ आणि त्यांची अशीच समाजसेवा चालू राहावी अशी मी प्रभूंच्या विनंती करतो. आणि मी माझे दोन शब्द संपवतो. मला अध्यक्षस्थान दिल्याबद्दल, मला एवढा महान सन्मान दिल्याबद्दल रुग्वेश हरीश यांचा मी बाबाभाऊ बिल्डिंग हा त्यांचे मित्र आहे. बाबाभाऊ बिल्डिंग नेहमी सावलीसारखे त्यांच्या मागे उभे राहतात. हे एक संस्कृती, हे सुद्धा एक चांगले गायक आहे, सर्वांना माहीत आहे. त्यांनी 72 तास एक सारखं गायन केलेलं आहे. आणि या सर्व मित्रमंडळी किशोर भोकळा साहेब, दिलीप भाऊ ठाकरकडे आहे, ते आम्ही जी मित्रमंडळी आहे आम्ही त्यांच्या नेहमी पाठीशी आहोत. परंतु त्यांनी आपला छंद न सोडता, कारण छंद सोडणे हे लवकर जमत नाही, वय कितीही झालं तरी त्यांचा हात तो तबल्यावर जाणारच आहे, तो थांबणारा नाही. म्हणून त्यांच्याकडनं अशी समाजसेवा, अविरत समाजसेवा चालू राहावी मी ही ईश्वरचरणी निसर्गचरणी मी प्रार्थना करतो. आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.